सततच्या पावसामुळे उभ्या मुगाच्या शेंगांना अंकुर फुटल्याने शेतकरी हवालदिल। सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव ग्रामपंचायत अंतर्गत वाडी खुर्द शिवारात देवीदास घोपे यांचे व इतर शेतकऱ्याचे शेतातील गेल्या 6 दिवसापासून सतत सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळे उभ्या असलेल्या मुगाच्या सुकलेल्या व हिरव्या शेंगांना अंकुर फुटले, तर उर्वरित शेंगांना बुरशी आल्यामुळे मुगातील दाणे सडल्यामुळे पूर्णतः नुकसान झाले। जूनच्या सुरुवातीस पावसाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांनी पेरणी केली। मध्येच पावसाने दांडी मारल्यामुळे दुबार पेरण्या कराव्या लागल्या। ज्याच्याकडे सिंचनाची सुविधा आहे त्यांनी ठिबक स्प्रिंकलरने पाणी दिले व कसेबसे पिकं जगवले व गेल्या 6 दिवसापासून आलेल्या सततच्या रिमझिम पावसामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेला, तर दुबार पेरणी केलेल्या शेतकऱ्याच्या मुगावर अज्ञात कोकळा आलेल्या रोगामुळे पीक हातातून गेल्यामुळे त्यावर रोटावेटर फिरवून पीक मोडावे लागले। मागील वर्षी सुद्धा शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले, तरी सुद्धा शासनाने कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, तर विमा कंपनीने सुद्धा मदत दिली नाही। त्यामुळे शेतकरी मेटाकुडीस येऊन हवालदिल झाला आहे। असाच शेतकरी दुर्लक्षित केला तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही, एवढे मात्र निश्चित। मुक्काम पोस्ट आसलगाव, माझं शेत वाडी खुर्द शिवारामध्ये आहे। या वर्षी पावसाचे प्रमाण खूप कमी होते। सुरुवातपासूनच पाऊसने कसा तरी आम्ही स्प्रिंकलरनं पाणी देऊन मुंगाला जगवलं आणि आज मुंगाला चांगला शेंगा लागल्या। ऐन भरात आला असताना, घरात उत्पन्न येत आलं असताना हे मधात 5-6 दिवसाची झडी लागली पावसाची। त्या पावसाच्या झडीमुळे माझ्या शेतातील सर्व मुंगाला कोंब फुटले, हिरव्या शेंगांनाही कोंब फुटले आणि जे शेंग फुटली त्यातले सर्व दाणे खराब झालेले आहेत। मागील वर्षीसुद्धा माझे मुगाचे अतोनात नुकसान झाले होते व माननीय ग्रामसेवक मारोळे साहेब आणि कृषी अधिकारी व सर्व कंपनीचे लोकांनी येऊन इथं सर्वे केला तरीसुद्धा मला मागच्या वर्षी काही नुकसान भरपाई मिळाली नाही आणि याही वर्षी माझे अतोनात नुकसान झाले आहे। हे दरवर्षी शेती पिकत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही, त्यामुळे आम्ही अतिशय कर्जबाजारी झाले आहे आणि यामुळे शेतकरी आत्महत्या करतात। अशी वेळ आमच्यावर आत्महत्येची येऊ नये व विमा कंपनीने आम्हाला जो आमचा मोबदला आहे तो मोबदला द्यावा। दरवर्षी विमा कंपनी बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा। पाहत राहा निर्भीड स्वराज्य।